Hi student. In last period we start topic number 2, life processes in a living organism part 1. In this topic we have to understand the we get the energy from the carbohydrate. How the glucose is oxidized in a 3 step we have to understand in last period. Now in this period we are going to start if there is a insufficient supply of a carbohydrate, then how the energy is stored, how the energy is produces in our human body if there is a insufficient supply of a carbohydrate. विद्यार्थी मित्रांनो, आपण गेल्या तासामध्ये प्रामुख्याने ग्लुकोजचं ऑक्सिडेशन कसं करायचं याची माहिती आपण घेतली आहे. त्यामध्ये 3 महत्त्वाचे पॉइंट्स आपण घेतलेत. ग्लुकोज इज ऑक्सिडाइज्ड इन अ 3 स्टेप. त्यामध्ये पहिलं घेतले ग्लायकोलिसिस, नंबर 2 TCA किंवा ट्राय कार्बोक्सिलिक ॲसिड सायकल, आणि थर्ड आहे ETC इलेक्ट्रॉन ट्रान्सफर सायकल. या तिन्ही स्टेप्स आपल्याला महत्त्वाच्या आहेत. या तिन्ही स्टेपमधून ग्लुकोज इज कम्प्लिटली ऑक्सिडाइज्ड अँड एनर्जी इज प्रोड्युसेस. 3 ATP and 2 ATP molecules are produces and from this we get the energy. यामध्ये प्रामुख्याने 2 एन्झाइम आपण शिकलेलो आहोत. प्रामुख्याने NADH2 आणि FADH2 हे 2 एन्झाइम पासून 3 ATP आणि 2 ATP मॉलिक्युल्स मिळतात आणि एनर्जी मिळते. नाउ आज आपण प्रामुख्याने ज्या दिवशी आपल्या शरीरामध्ये कार्बोहायड्रेट कमी असतील, कार्बोहायड्रेट जर कमी असतील तर एनर्जी कशी तयार होते याची माहिती आपल्याला घ्यायची आहे. when we are occurring of fasting and hunger, then at that time how the energy is produces in the body. ज्या दिवशी आपला उपवास असेल, लक्षात घ्या, उपवास असेल किंवा आपण उपोषण करत असाल, मग त्या दिवशी आपण जेवण करत नाहीये, मग जेवण करत नसाल तर आपल्या शरीरामध्ये ऊर्जा ही कशी तयार होते? कारण त्यामध्ये तर आपण उपवासाच्या दिवशी कार्बोहायड्रेट घेत नाहीये किंवा उपोषण असेल तर कार्बोहायड्रेट आपण घेत नाही कोणत्याच प्रकारची, मग कशी एनर्जी तयार होणार? मग यामध्ये सांगता येईल व्हेन देयर इज अ इनसफिशियंट सप्लाय ऑफ कार्बोहायड्रेट इन द बॉडी, देन द एनर्जी इज प्रोड्युसेस विथ हेल्प ऑफ लिपिड्स अँड प्रोटीन्स विच आर प्रेझेंट इन द बॉडी. आपल्या शरीरामध्ये ज्या दिवशी आपण उपवास केला असेल त्या दिवशी आपल्या शरीरामध्ये लिपिड्स आणि प्रोटीन्स, लिपिड्स मेदाम्ल आणि प्रथिने हे प्रामुख्याने एनर्जी तयार करतात. लिपिड्स अँड प्रोटीन्स आर इम्पॉर्टंट. they can prepare the energy in the body. In a lipids, look at this, in the lipids fatty acids are present and proteins formed amino acid. या लिपिड्स मध्ये फॅटी ऍसिड्स असतात, तर प्रोटीन्स या ठिकाणी अमायनो ऍसिड या ठिकाणी दिले जातात. प्रोटीन्स पासून अमायनो ऍसिड या ठिकाणी दिले जातात शरीराला, आणि लिपिड्स मार्फत फॅटी ऍसिड दिले जातात. फॅटी ऍसिड्स अँड अमायनो ऍसिड्स आर कंबाइंड अँड कन्व्हर्टेड इनटू ऍसिटल कोएन्झाइम A. ऍसिटल कोएन्झाइम A. Look at this. फॅटी ऍसिड आणि अमायनो ऍसिड हे एकत्र येतात आणि त्यापासून तयार होते ऍसिटल कोएन्झाइम A. ऍसिटल कोएन्झाइम इज कम्प्लिटली ऑक्सिडाइज्ड by using Krebs cycle and produces the energy. This reaction is occur in a mitochondria. ही रिएक्शन प्रामुख्याने आपल्या शरीरामध्ये माइटोकॉन्ड्रिया, तंतुकणिका यामध्ये होत असते. मग जर क्वेश्चन विचारला हाऊ द एनर्जी इज प्रोड्युसेस व्हेन वी आर सफरिंग विथ हंगर अँड फास्टिंग. ज्या दिवशी उपवास असेल आपला किंवा उपोषण आपण केले असेल त्या दिवशी आपल्या शरीरामध्ये ऊर्जा कशी तयार होते? मग त्यामध्ये काय सांगता येईल? फॅटी ऍसिड्स अँड प्रोटीन्स आर इम्पॉर्टंट प्रोड्युसिंग द एनर्जी. फ्रॉम द लिपिड्स फॅटी ऍसिड्स आर फॉर्म्ड अँड प्रोटीन्स अमायनो ऍसिड्स आर फॉर्म्ड. फॅटी ऍसिड्स अँड अमायनो ऍसिड्स कंबाइन to form a acetyl coenzyme A. Acetyl coenzyme A is completely oxidized to produce the energy. This process occurs only in a mitochondria. So we get the energy when we are fasting and hunger. आपण उपवासी असेल त्या दिवशी अशा प्रकारची एनर्जी आपल्या शरीरामध्ये तयार होत असते. We use this energy for डिफरंट ऍक्टिव्हिटी, वेगळे कार्य करण्यासाठी ही एनर्जी प्रामुख्याने आपण यूज करतो. आता यामध्ये प्रामुख्याने पहा, जर आपल्याला ग्राफ विचारला असेल तर तो ग्राफ कसा विचारला जाऊ शकतो? पहा,
look at this. On page number 15, we have to draw the chart. In this chart, with the help of aerobic respiration, if there is an insufficient supply of carbohydrate, then lipids and proteins play an important role for the production of energy. ज्या दिवशी कार्बोहायड्रेट घेतले नसतील, आपण कर्बोदके घेतले नसतील, त्या दिवशी आपल्या शरीरामध्ये लिपिड्स आणि प्रोटीन्स ही महत्त्वाची भूमिका बजावतात आणि एनर्जी तयार करतात. सो धिस चार्ट इज इम्पॉर्टंट इन एरोबिक रेस्पिरेशन. व्हेन देर इज अ insufficient supply of carbohydrate, we produces the energy. Look at this. Lipids, carbohydrate, proteins. From lipids we get the fatty acids, and proteins we get the amino acid. Fatty acids and amino acid are formed to form the acetyl coenzyme. फॅटी ऍसिड आणि अमायनो ऍसिड एकत्र आले तर त्यापासून ऍसिटल कोएन्झाइम तयार होते. क्रेब्स सायकल आर ऑकर. This process is called Krebs cycle. This Krebs cycle found in a mitochondria, and from the Krebs cycle, carbon dioxide, water, and energy is produces. Look at this. If there is insufficient supply of carbohydrate, and carbohydrate घेतला असेल तर कशी तयार होते एनर्जी? कार्बोहायड्रेट ग्लायकोलिसिस याच्या 3 स्टेप, त्यापासून पायरुव्हिक ऍसिड तयार होतं, पायरुव्हिक ऍसिड पासून ऍसिटल कोएन्झाइम, त्यानंतर क्रेब्स सायकल आणि कार्बन डायऑक्साइड, वॉटर अँड एनर्जी. हे आपण शिकलेलो आहोत ग्लायकोलिसिस प्रोसेसमध्ये, लक्षात घ्या. पण जर कार्बोहायड्रेट नसतील तर या ठिकाणी आपल्याला 2 महत्त्वाचे मुद्दे आहेत. लिपिड्स अँड प्रोटीन्स. फ्रॉम द लिपिड्स फॅटी ॲसिड्स आर फॉर्म्ड. फ्रॉम प्रोटीन्स पासून अमायनो ॲसिड मिळतात. फॅटी ॲसिड्स अँड अमायनो ॲसिड्स कंबाईन टू फॉर्म ॲसिटल कोएन्झाइम. ॲसिटल कोएन्झाइम टू फॉर्म इज कम्प्लिटली ऑक्सिडाइज्ड. ॲसिटल कोएन्झाइम याचं पूर्ण विघटन या ठिकाणी होतं, ऑक्सिडेशन होतं, अँड वी गेट द एनर्जी. दिस प्रोसेस ऑकर्स ओनली इन माइटोकॉन्ड्रिया बिकॉज माइटोकॉन्ड्रिया इज कॉल्ड ॲज अ पॉवर हाऊस ऑफ एनर्जी. आपल्या शरीरामध्ये तंतुकणिका माइटोकॉन्ड्रिया नावाचा जो भाग आहे पेशीमध्ये असणारा, याला आपण ऊर्जा तयार करणारी घरे असं म्हणतात. सो इन दिस प्रोसेस वी गेट द एनर्जी व्हेन वी आर फास्टिंग अँड हंगर. Next point we discuss about anaerobic respiration. When some of the microorganism does not take the oxygen, look at this, does not take the oxygen, they also produces the energy. So such a respiration is called as an anaerobic respiration. With an aerobic respiration, some of the microorganisms also produces the energy. Then we have to given the chart. In this chart, some of the micro